नमस्कार, मी अस्मी महेंद्र गदादे, इयत्ता 5वी. माझ्या शाळेचे नाव आर्यम धारीवाल इंग्लिश मीडियम स्कूल शिरूर. आज मी तुमच्या समोर एक छोटीशी नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे माझा दादा. माझा दादा एका घराची बेल वाजवतो. हातच पुरेना त्याचा, इतकुसा तर आहे तो. शेजारचे आजोबा आले, आजोबांनी त्याला बेल वाजवून दिली. बेल वाजताच दादा पळायला लागला. आजोबा म्हणाले, अरे बाळा, थँक्यू तरी बोल. दादा म्हणाला, आजोबा, तुम्हाला पळता येत असेल तर पळा, मला नाही माहिती ते कोणाचं घर आहे. असं म्हणून दादा पळायला लागला. शाळेत त्यांनी रोज सारखा गुरुजींकडून मार खाल्ला. उशिरा यायला लागलेला ना. काल त्याचा गणिताचा पेपर होता. दादाला पडले 0 मार्क. दादा म्हणाला गुरुजींना, गुरुजी, मला वाटलंच नव्हतं की मला 0 मार्क मिळेल. गुरुजी म्हणाले, मला तुला 0 पेक्षा कमी मार्क देता येणार नाही. तास संपला. गुरुजी खाली जात होते. चालता चालता गुरुजी घसरून पडले. मेलो रे मेलो. लगेच दादा पळायला लागला. गुरुजी हॉस्पिटलमध्ये नाही, घरी. ए गुरुजी मेले, शाळेला सुट्टी. गुरुजी मेले, शाळेला सुट्टी. काल तो शेजारच्या काकूंच्या घरी गेलता. काकूने त्याला शेंगा दिल्या खायला. काकू म्हणाल्या, हे बघ बाळा, इथं शेंगा आहेत, जेवढे तुला घ्यायचे तेवढे घे तुझ्या हाताने. दादा म्हणाला, नाही काकू, तुमच्याच हाताने द्या मला शेंगा. काकूने दिल्या त्यांच्या हाताने शेंगा. मी त्याला घरी गेल्यावर विचारलं, तू का बरं काकूंच्याच हाताने घेतल्या शेंगा? दादा म्हणाला, अगं ताई, माझे हात केवढूशे, त्यांचे हात केवढे मोठे, तर त्यांच्या हाताने बघा आपल्याला केवढ्या शेंगा आल्या. बाबांनी विचारलं दादाला, तू मोठं होऊन काय बनणार आहेस रे? दादा म्हणाला, पायलट. बाबा म्हणाले, वेड्या, तुला पायलटचा अर्थ तरी माहिती का रे? दादा म्हणाला, हो माहितीये. जो विमानात बसतो, ज्याचे पाय लट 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 कापतात, त्याला पायलट बोलतात. बाबा म्हणाले, वेड्या, हा नाहीये त्याचा अर्थ. दादा म्हणाला, अहो बाबा, ऐकून घ्या. जेव्हा मी आपल्या घरावरनं जाईन ना, तेव्हा तुम्ही मला टाटा करा हा. बाबा म्हणाले, अरे मी खाली जमिनीवर आणि तू वरती आकाशात, मला कसं काय कळणार की तू त्या विमानात आहे म्हणून? दादा म्हणाला, जेव्हा मी आपल्या घरावरनं जाईन ना, तेव्हा मी आपल्या घरावर बॉम्ब टाकेन, मग तुम्ही मला टाटा करा हा. असा माझा वेडा दादा. तरीही मी त्याला रक्षाबंधनला राखी बांधणार आहे बरं का. धन्यवाद.